राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांना आज ईडी समोर जबाब नोंदवण्यासाठी जावं लागणार आहे. आयएल आणि एफएस प्रकरणी ईडीनं त्यांना समन्स बजावलंय, मात्र या प्रकरणाचा आणि आपला कोणताही संबंध नाही असा दावा जयंत पाटील यांनी केलेला आहे. जयंत पाटील यांना समन्स बजावल्याविरोधात आज मुंबईतल्या राष्ट्रवादीच्या प्रदेश कार्यालयाबाहेर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जोरदार निदर्शनं करण्याच्या तयारीत आहेत. सोबतच पाटील यांच्या सांगली जिल्ह्यातही अनेक ठिकाणी ईडीविरोधात आंदोलन छेडण्याची तयारी आहे. तर पुणे आणि नाशिकमध्येही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते रस्त्यावरती उतरतील अशी माहिती आहे. तर जयंत पाटील यांना काही दिवसांपूर्वीच ईडीनं चौकशीचं समन्स बजावलेलं होतं, परंतु वैयक्तिक कारणास्तव त्यांनी मुदत वाढवून मागितली होती. आज मात्र आयएल आणि एफएस प्रकरणी ईडीनं बजावलेल्या समन्सला उत्तर देण्यासाठी आणि चौकशीसाठी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना ईडीच्या कार्यालयामध्ये उपस्थित राहावं लागेल. दरम्यानच्या काळामध्ये या प्रकरणाचा आणि आपला कोणताही संबंध नसल्याचा दावा जयंत पाटील यांच्याकडनं करण्यात आलाय. ते राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांच्या चौकशीविरोधात आणि त्यांना मिळालेल्या नोटीशीविरोधात राष्ट्रवादीचे कार्यकर्ते राज्यभरात आंदोलन करण्याच्या बेतात आहेत. सध्या निलेश भुधावले आपल्याला अधिक माहिती देणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश कार्यालयाबाहेरून निलेश आपल्यासोबत आहेत. निलेश, सकाळी चौकशीला सामोरे जात आहेत जयंत पाटील, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची भूमिका काय आहे राज्यभरातल्या? यंदा मागच्या 5 दिवसांपासूनच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना, जवळपास राज्यभरातल्या सर्व कार्यकर्त्यांना एक मेसेज पाठवण्यात आला होता, त्या माध्यमातून जास्तीत जास्त संख्येनं राष्ट्रवादी प्रदेश कार्यालयासमोर या असं आवाहन करण्यात आलं होतं. महत्त्वाची बाब अशी आहे की 11 वाजता जयंत पाटील ईडी कार्यालयामध्ये पोहोचतील. तत्पूर्वीच साधारण 10 वाजता ईडी कार्यालयाच्या बाहेर आणि राष्ट्रवादी प्रदेश कार्यालयाच्या बाहेर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आंदोलन करताना पाहायला मिळतील. जयंत पाटील यांना ILFS प्रकरणामध्ये ईडीची नोटीस देण्यात आली होती आणि ह्या नोटीशीनंतर जयंत पाटलांना काही वेळ घरगुती कामांसाठी मागून घेतला होता. ती वेळ आज संपते आणि त्यानुसार जयंत पाटील 11 वाजता ईडी कार्यालयामध्ये पोहोचतील. या दरम्यानच्या काळात जर आपण पाहिलं तर ILFS प्रकरण नेमकं काय आहे याची ज्यावेळेस माहिती घेतली असता जयंत पाटील यांना या संपूर्ण प्रकरणाशी आपला कुठलाच संबंध नाही असं म्हटलेलं आहे. खरं तर या संपूर्ण प्रकरणी पहिला जो गुन्हा आर्थिक गुन्हे शाखा दिल्लीनं दाखल केला होता आणि त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण या गुन्ह्याची व्याप्ती पाहता आर्थिक गुन्हे शाखेनं ईडीनं आपल्याकडे हा संपूर्ण गुन्हा घेतला होता. याच प्रकरणात राज ठाकरे यांना देखील नोटीस देण्यात आली होती, त्यांची देखील चौकशी झाली होती. त्यामुळे आता ILFS प्रकरणामध्ये ही अशी पुन्हा एकदा एका बड्या नेत्याला नोटीस मिळणं आणि त्यानंतर या गुन्ह्याची व्याप्ती पाहता आता आणखीन कुणाकुणाची नावं समोर येत आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र जयंत पाटील यांना आपल्यावर जे काही आरोप होत आहेत हे संपूर्णपणे नाकारले आहेत. मुळात आपला या कंपनीशीच काही संबंध नाही आहे किंवा कधीही आपण या कंपनीशी कुठलाही व्यवहार केलेला नाही असं देखील त्यांना म्हटलं आहे. राज्यभरातल्या सर्व तालुका असतील, प्रदेश कार्यालय असतील, या ठिकाणी जिल्हा कार्यालय असतील, या ठिकाणी आज राष्ट्रवादीच्या वतीनं आंदोलन करण्यात येणार आहे आणि मुंबई देखील मोठ्या संख्येनं आज राष्ट्रवादीचे कार्यकर्ते येताना पाहायला मिळतील. धन्यवाद निलेश सगळ्या माहितीबद्दल. ABP माझा उघडा डोळे बघा नीट.